नमस्कार. ज्यांचे मुलं असे दिवसभर पाण्यात खेळत असतील त्यांच्या मुलांना नक्कीच कोल्ड आणि कफ असणार आहे माझ्या मुलांसारखा. त्यांच्यासाठी मी होममेड रेमेडी इफेक्टिव्ह रेमेडी घेऊन आले आहे. म्हणजे मी मागच्या 5 वर्षापासून यूज करते तर फरक पडतो आणि हा त्रास मुलांना खूप जास्त थंडीमध्येच होतो. तर 1 इंच अद्रकचा तुकडा, अर्धा इंच कच्च्या हळदीचा तुकडा घेतला आहे मी. त्याचा रस काढून घेतला आहे. त्याच्यात 1 चम्मच मध मिक्स करते आणि हे अगोदरचं लिक्विड 1 चम्मच आणि नंतर मध 1 चम्मच झाला आहे. त्याचा हा निघलेला किस. असे 2 चम्मच झाले. 1-1 चम्मच मी दोघा मुलांना देते. हा खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्ही करून बघा आणि आयुर्वेदिक आहे. हळद ही अँटिबायोटिक असते आणि अद्रक ही नाही तिखट नाही गुड बॉय. कफला कमी करते. थोडंसं तिखट लागतं त्याच्यामुळे थोडंसं पाणी जातं ओके पी त्याच्यामध्ये. पाणी पी पी पी. हा ओके, झालं बाय बाय. झालं शेअर, लाईक, आणि ठेवा. सबस्क्राईब नक्की करा.